हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल एसपीज रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत श्रीखंड पुरी। श्रीखंडासोबत जी पुरी आपण आज करणार आहोत ती एकदम टेस्टी अशी पुरी आहे। त्यासाठी आपण 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा मिक्स केलेला आहे। खुसखुशीतपणा वाढण्यासाठी आपण त्यामध्ये मोहनही टाकणार आहोत आणि रवाही आपण त्यासाठीच टाकलेला आहे की पुरी अगदी खुसखुशीत आणि श्रीखंडाबरोबर अगदी छान लागते। पीठ मळून घेण्यापूर्वी आपण कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवावे आणि त्यानंतर सर्व छान मिक्स करून कणिक टिंबून घ्यावी। त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवून पुऱ्या तयार कराव्यात। पुऱ्याची कणिक आपल्याला घट्ट टिंबून घ्यायची आहे म्हणजे पुरी खाली चिटकणार नाही। अशा प्रकारे आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे। आपलं तेल गरम झालं असेल तर आपण ती तळून घेऊयात। छान ब्राऊन होईपर्यंत ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे। या पुऱ्या ह्या श्रीखंडाबरोबर खूप छान लागतात, एकदा करून बघा। अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत। हे तयार झाले आहेत आपल्या सर्व पुऱ्या। श्रीखंडाबरोबर लहान मुलांना ह्या खूप आवडतील, छान अशा फुगतात। आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट द्या आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।